नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी R.D.Mahajan सर पुन्हा एकदा ज्ञान संपदा YouTube चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतोय। इयत्ता 10वीच्या विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओ मध्ये आपण हिज फर्स्ट फ्लाइट नावाचा लेसन शिकलो। त्याचप्रमाणे त्याचं जे वर्कशॉप होतं ते पण आपण पूर्ण केलेलं आहे। नाउ टुडे वी आर गोइंग टू लर्न द लेसन 2.1 यू स्टार्ट डाइंग स्लोली। यू स्टार्ट डाइंग स्लोली नावाची ही छोटीशी पोएम आहे, परंतु मित्रांनो खूप अर्थपूर्ण अशी पोएम आहे। पोएमचं जी हेडलाईन आहे त्या हेडलाईनचा अर्थ आहे आनंदी जीवनाची इच्छा कमी होणे। म्हणजे अशा गोष्टी आपल्याला या पोएम मध्ये सांगितलेल्या आहेत मित्रांनो की ज्या गोष्टी आपलं जे भविष्याचं जीवन आहे ते आनंदी जगू देत नाही, त्यामुळे आपली आनंदी जीवन जगण्याची इच्छाच नाहीशी होऊन जाते। अशा काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात आणि ते आपल्याला या पोएम मध्ये सांगितलेलं आहे। बिफोर स्टार्टिंग द पोएम, फर्स्ट we will see the warming up session of this poem. My friends, in this warming up sessions we will see chit chat first. Chit chat मध्ये question number 1 आहे, assuming A, B, C, D as speakers as the assigned questions in your group and discuss. मित्रांनो A, B, C, D असा ग्रुप आपल्याला तयार करायला सांगितलेला आहे आणि त्या ग्रुपला दिलेली काही कामे आहेत की जी कामे आपण या ठिकाणी पार पाडू शकतो। आता ए ग्रुप जो आहे त्याला म्हटलेलं आहे इफ यू डू नॉट स्टडी वेल व्हॉट विल हॅपन। जर तुम्ही चांगला अभ्यास केला नाही मित्रांनो तर काय घडेल। ए ग्रुप मध्ये 4-5 जण असतील, त्यांना हा क्वेश्चन दिलेला असेल असं गृहीत धरायचं। त्याची उत्तर अंदाजे उत्तर काय काय येऊ शकतील। सर समजा अभ्यास नाही केला तर काय काय घडतं, यू मे फेल इन द एक्झामिनेशन। सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट आपल्याला कुठे मिळतो, एक्झामिनेशन। आपण अभ्यास नाही केला तर आपण एक्झामिनेशन मध्ये फेल होऊ। किंवा काय होऊ शकतं अजून तर वी विल नॉट गेट गुड मार्क्स इन द एक्झामिनेशन। आपल्याला परीक्षेत चांगले मार्क्स मिळणार नाही। किंवा आवर पॅरेंट्स विल अँग्री ऑन अस। आपले आई वडील आपल्यावर संताप करतील। अशी अंदाजित उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत। याच ग्रुपला अजून दुसरा क्वेश्चन विचारलेला आहे, इफ यू डू नॉट पार्टिसिपेट इन स्कूल ऍक्टिव्हिटीज और गेम्स। जर तुम्ही स्कूल ऍक्टिव्हिटीज किंवा शाळेच्या खेळांमध्ये सहभागी झाले नाही तर काय होऊ शकतं, काय होऊ शकतं मित्रांनो, तर एखादा असं म्हणू शकतो की आय विल नॉट लॉस माय अपॉर्च्युनिटी टू गेन इम्पॉर्टन्स। किंवा असं होऊ शकतं आय विल नॉट बी कॉल्ड सोशल स्टुडंट। मला सोशल स्टुडंट कोणी म्हणणार नाही की याच्यामध्ये सोशलिझम आहे किंवा हा एकटा राहत नाही, ग्रुप मध्ये राहतो असं म्हणू शकतो। आय विल फील सॉलिटरी अँड डल। जर आपण त्या सोशल ऍक्टिव्हिटी मध्ये नाही राहिलो तर कदाचित आपल्याला एकटं वाटायला लागेल, कदाचित आपल्याला कंटाळवाणे वाटायला लागेल। ग्रुप बी ग्रुप साठी क्वेश्चन आहे, इफ यू वेक अप लेट ऑन अ वर्किंग डे। समजा वर्किंग डे संडे सोडून जे बाकीचे सगळे दिवस वर्किंग डे राहतात आणि त्या वर्किंग डे ला जर आपण उशिरा उठलो तर काय काय होतं, काय काय घडू शकतं, तर काय घडू शकतं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी उठता तर तुम्हाला चिमण्यांचा पक्ष्यांचा चिवचिवाटचा आवाज ऐकायला येत असतो, तो आपण मिस करू। म्हणजे आपल्याला काय होईल तर आपण त्याच्यामध्ये लिहू शकतो की इफ आय वेक अप लेट, जर मी सकाळी उशिरा उठलो तर आय विल नॉट गेट द स्वीट और हार्मोनियस साऊंड ऑफ द बर्ड्स। सुंदर असा पक्ष्यांचा तो चिवचिवाटचा आवाज मला ऐकायला येणार नाही। अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तर आय विल फील डल और मोनोटोनस। मला लेझी वाटायला लागेल, डल वाटायला लागेल असं पण होऊ शकतं। किंवा आय विल लॉस द बेस्ट आवर्स इन माय लाईफ। जीवनातले सगळ्यात चांगले जे तास आहेत, चांगली जी वेळ आहे सकाळची ती आपली लॉस होऊ शकते। अजून पुढचा क्वेश्चन आहे याच ग्रुपला, इफ यू इग्नोर अ नीडी फ्रेंड इन नीड। जर एखाद्या मित्राला गरज आहे आणि जर तुम्ही इग्नोर केलं तर काय होऊ शकतं तर आय शॅल फेस बिग इमोशनल लॉस। तर बिग इमोशनल लॉसला आपल्याला फेस द्यावा लागेल। किंवा
आवर फ्रेंड्स विल लॉस देअर फेथ इन मी. आपले जे मित्र आहेत त्यांचा जो आपल्यावरचा विश्वास आहे तो ते हरवून बसतील. सी ग्रुपला क्वेश्चन आहे, इफ यू डू नॉट एक्सरसाइज रेग्युलरली व्हॉट विल हॅपन. जर तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज केला नाही तर काय होऊ शकतं. जर तुम्ही व्यवस्थित रेग्युलर जे एक्सरसाइज आहे ते नाही केली तर आय विल नॉट स्टे हेल्दी और फिजिकली फिट और मेंटली फिट. मी फिजिकली फिट राहू शकत नाही, मेंटली फिट राहू शकत नाही, हेल्दी पण राहू शकत नाही. आय विल नॉट फील एनर्जेटिक और ऍक्टिव्ह. आपण जर एक्सरसाइज नाही केलं तर आपल्याला एनर्जेटिक आपण राहू शकत नाही. तर अशा प्रकारे आपण सी या प्रश्नाचे उत्तर देऊ. डी ग्रुपला जर प्रश्न विचारला असेल तर काय प्रश्न येतो, इफ यू ईट टू मच ऑफ जंक फूड व्हॉट विल हॅपन. जंक फूड जे असतात म्हणजे रस्त्यावर विकायला बसलेले किंवा चटपट पदार्थ जर तुम्ही जास्त खात असाल तर तुम्हाला काय काय होऊ शकतं. तर एखादा म्हणू शकतो आय विल सफर फ्रॉम ओबेसिटी. ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, आळशीपणा हे आजार तुम्हाला लागू शकतात. आय विल नॉट बी एबल टू लिव्ह ऍक्टिव्ह लाईफ. असे जे मुलं राहतात हे ऍक्टिव्ह लाईफ जगत नाही. तर अजून काय होऊ शकतं, आय विल हॅव टू स्पेंड अ लॉट ऑन माय हेल्थ प्रॉब्लेम्स. आरोग्याच्या भरपूर समस्या आपल्याला उद्भवतात. दुसरा क्वेश्चन आहे, थिंग्स आय कॅन डू इन माय लाईफ. माझ्या जीवनामध्ये मी काय काय करू शकतो त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपल्याला त्या कॉलम मध्ये पाहायच्या आहेत. फॉर माय नेशन. माझ्या नेशन साठी मी काय करू शकतो. त्यांनी एक दिलेला या ठिकाणी, कीप माय लोकॅलिटी क्लीन. माझा जो परिसर आहे तो मी स्वच्छ करू शकतो. फॉर माय फॅमिली. माझ्या फॅमिलीसाठी मी काय करू शकतो, आय कॅन कीप माय हाऊस क्लीन. माझं स्वतःचं घर मी स्वच्छ ठेवू शकतो. फॉर माय फ्रेंड्स. मित्रांसाठी काय करू शकतो, आय कॅन हेल्प देम इन देअर नीड. मी त्यांना त्यांच्या गरजेच्या वेळी मदत करू शकतो. फॉर ओल्ड पीपल. म्हाताऱ्या लोकांसाठी काय केलं पाहिजे, वी शुड टेक केअर ऑफ देम. आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. फॉर नीडी हेल्प देम इन देअर नीड. त्यांना आवश्यकता असेल गरजेच्या वेळी आपण त्यांना कामाला आलो पाहिजे. आणि फॉर माय सेल्फ. मी स्वतः काय केलं पाहिजे, आताच आपण पाहिलं, आय शुड टेक एक्सरसाइज रेग्युलरली. मी दररोज एक्सरसाइज केला पाहिजे. किंवा विद्यार्थी तुम्ही काय केलं पाहिजे, यू शुड डू युअर होमवर्क रेग्युलरली. बरोबर आहे की नाही. अशा प्रकारे तुम्ही ते 1 नंबरचा कॉलम सोडू शकता. 2 नंबरच्या कॉलम मध्ये नेशन साठी काय करू शकतो आपण, ओबे द लॉज. आपण आपले कायदे पाळू शकतो. फॅमिलीसाठी काय करू शकतो, आवर प्रोटेक्ट कल्चरल हेरिटेज. आपले जे सांस्कृतिक हेरिटेज आहेत, वारसा आहेत, त्यांना जतन करू शकतो आपण. वेट डॅश. काय करू शकतो, वेट फॉर देम, वेट फॉर हिम, वेट फॉर हर. त्याच्यानंतर ओल्ड. फॉर ओल्ड पीपल त्याच्यासाठी काय करू शकतो, शेअर देअर गुड और बॅड हॅबिट्स. त्यांच्या चांगल्या सवयी असतील, वाईट सवयी असतील, त्या तुम्ही शेअर केल्या पाहिजे. अजून किंवा आपण त्यांना लुक आफ्टर देअर हेल्थ. आपण त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. फॉर द नीडी. नीडींसाठी काय केले पाहिजे, वी शुड आयडेंटिफाय देअर नीड्स. त्यांच्या गरजा आपण ओळखल्या पाहिजेत. आणि आपण काय केलं पाहिजे, फॉर माय सेल्फ शुड स्टडी वेल. चांगला अभ्यास केला पाहिजे. तिसऱ्यामध्ये काय लिहू शकतो आपण, एक्सप्रेस पॅट्रिऑटिझम थ्रू नीड्स. पॅट्रिऑटिझम जे डीड्स आपण जे काम करतो त्याच्यामधून आपण आपली देशभक्ती दाखवली पाहिजे. फॅमिलीसाठी काय केलं पाहिजे, टेक केअर ऑफ द एल्डरली पर्सन. कुटुंबातले जे वयस्कर लोक असतील त्यांची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर शेअर देअर गुड और बॅड डेज. जे वयस्कर असतील त्यांचे जे गुड अँड बॅड डेज असतील ते आपण एकमेकांमध्ये शेअर केले पाहिजे. ओल्ड पीपल जे त्यांचं काय केलं पाहिजे, हेल्प देम इन देअर नीड्स. त्यांच्या गरजेच्या वेळी कामात आलं पाहिजे. आणि नीडी पीपल सपोर्ट देम. त्यांना सपोर्ट केला पाहिजे. आणि माय सेल्फ. माझ्यासाठी काय, ड्रीम्स हाय. उच्च स्वप्न आपण पाहिजे. अशा प्रकारे तो कॉलम तुम्ही पूर्ण करू शकता.
चला कॉलम नंबर 3, कंप्लीट द फॉलोइंग वेब अँड राईट अ पॅरेग्राफ. खालील वेब जो आहे तो पूर्ण करायचा आहे आणि पॅरेग्राफ त्या ठिकाणी लिहायचा आहे. ट्रॅव्हल, आता माय विश, माझी विश काय, इच्छा काय आहे, तर त्या ठिकाणी एक दिलेलं आहे ट्रॅव्हल इन स्पेस, तुम्ही अवकाशात प्रवास करण्याची इच्छा आहे. अजून काय काय इच्छा करू शकता तुम्ही, काय काय इच्छा करू शकता, हा जो तिसरा क्वेश्चन आहे हा तुम्ही लिहायचा, त्याच्यावरचा पॅरेग्राफ पण तुम्ही तयार करायचा विद्यार्थी मित्रांनो. चला आता पेज नंबर 42 वर येऊया आणि आपण जी पोयम आहे यू स्टार्ट डाइंग स्लोली त्या पोयमला सुरुवात करूया. कठीण शब्द असतील त्यांचे अर्थ तुम्ही वहीवर लिहून घ्या. चला ठीक आहे. आनंदी भविष्याची इच्छा कमी करणे, नाहीशी करणे. काय करून आपण करतो त्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. इफ यू डू नॉट ट्रॅव्हल, इफ यू डू नॉट रीड, if you do not listen to the sounds of life, if you do not appreciate yourself, you start dying slowly. If you do not, this is the repeating line in this poem. If you do not ही या पोएम मध्ये वारंवार येणारी ओळ आहे. काय म्हटलेलं आहे, इफ यू डू नॉट ट्रॅव्हल, जर तुम्ही प्रवास करत नसाल. इफ यू डू नॉट रीड, जर तुम्ही वाचन करत नसाल. इफ यू डू नॉट लिसन टू द साउंड्स ऑफ लाईफ, जीवनाचा अत्यंत सुमधुर आवाज जर तुम्ही ऐकत नसाल. इफ यू डू नॉट अप्रिशिएट युअरसेल्फ, तुम्ही जर स्वतःचं कौतुक करत नसाल. यू स्टार्ट डाइंग स्लोली, तर असं गृहीत धरा की तुम्ही तुमच्या आनंदी भविष्याची इच्छा कमी करून टाकत आहे. या ज्या गोष्टी आहेत या तुम्ही केल्याच पाहिजे. तुम्ही प्रवास केला पाहिजे, तुम्ही वाचन केलं पाहिजे, जीवनाचं सुमधुर संगीत तुम्ही ऐकलं पाहिजे, तुमचं स्वतःचं कौतुक पण तुम्ही बऱ्याच वेळेला केलं पाहिजे. हे केलं नाही तर असं गृहीत धरा की यू आर डाइंग स्लोली. चला नेक्स्ट पॅरेग्राफ मध्ये काय म्हटलंय, स्टांजामध्ये काय म्हटलंय, वेन यू किल युअर सेल्फ इस्टीम. सेल्फ इस्टीम म्हणजे काय, अ फिलिंग ऑफ बीइंग हॅपी विथ युअर ओन कॅरेक्टर अँड ॲबिलिटी, सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे स्वतःबद्दल असलेला आदर. वेन यू किल युअर सेल्फ इस्टीम, जेव्हा तुम्ही तुमचा स्वतःबद्दलचा आदर जो आहे तो मारून टाकताय. वेन यू डू नॉट लेट अदर्स हेल्प यू, जेव्हा तुम्ही इतरांना तुम्हाला स्वतःला मदत करू देत नाहीत. यू स्टार्ट डाइंग स्लोली, असं गृहीत धरा की तेव्हा तुमची आनंदी भविष्याची इच्छा कमी होते आहे. चला थर्ड स्टांजामध्ये काय म्हणतोय कवी, इफ यू बिकम अ स्लेव्ह ऑफ युअर हॅबिट्स, जर तुम्ही तुमच्या सवयींचे गुलाम बनलेत. वॉकिंग एव्हरी डे ऑन द सेम पाथ, दररोज तुम्ही त्या मार्गांनी जातायत येतायत. इफ यू डू नॉट चेंज युअर रुटीन, जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कोणताच बदल करत नाहीयेत. इफ यू डू नॉट विअर डिफरंट कलर्स, वेगवेगळ्या रंगांचे कपडे जर तुम्ही परिधान करत नाहीयेत. और यू डू नॉट स्पीक टू दोज यू डोंट नो, तुम्ही ज्यांना ओळखत नाही अशा लोकांशी जर तुम्ही बोलत नाहीये तर यू स्टार्ट डाइंग स्लोली. असं गृहीत धरा की तुमची आनंदी भविष्याची इच्छा तुम्ही मारून टाकताय, कमी करून टाकताय. चला स्टांजा नंबर 4, इफ यू अवॉइड टू फील पॅशन, जर तुम्ही तुमची पॅशन म्हणजे आवड, तुमची जी आवड निवड आहे तिच्याकडे जर तुम्ही टाळताय, दुर्लक्ष करताय. अँड देअर टर्ब्युलंट इमोशन्स, टर्ब्युलन्स म्हणजे अनस्टेडी, अनस्टेडी म्हणजे सतत वाहणारे. अँड देअर टर्ब्युलंट इमोशन्स, आणि जर तुमच्या ज्या भावना आहेत त्या जर तुम्ही दुर्लक्षित करताय. दोज विच मेक युअर आईज ग्लिस्टन, ज्या गोष्टींमुळे तुमच्या डोळ्यांमध्ये चकाकी निर्माण होते. ग्लिस्टन म्हणजे चकाकी, शाईन और स्पार्कल. अँड युअर हार्ट बीट फास्ट, ज्या गोष्टींमुळे तुमच्या हृदयाचे ठोके जलद होत आहेत. या सगळ्या गोष्टींकडे जर तुम्ही दुर्लक्ष करताय, जर तुम्ही यांना अवॉइड करताय, टाळताय, तर यू स्टार्ट डाइंग स्लोली. तर मित्रांनो असं गृहीत धरा की तुम्ही तुमच्या आनंदी भविष्याची इच्छा कमी करून टाकताय. चला शेवटच्या स्टांजा पाहूया. इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ, जर तुम्ही तुमचं जीवन बदलत नाहीये.
when you are not satisfied with your job or with your love. आणि जर तुम्ही तुमच्या नोकरीशी, तुमच्या कामाबद्दल समाधानी नाहीयेत आणि तरी सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणत नाहीयेत विथ युअर लव, आणि तुमच्या आवडीचं काम ते नाहीये, तुम्ही कामामध्ये समाधानी होत नाहीयेत आणि तरी सुद्धा तुम्ही जीवनात बदल घडवत नाहीयेत. इफ यू डू नॉट रिस्क व्हॉट इज सेफ फॉर द अनसर्टेन, आणि जर तुम्ही सेफ सुरक्षितच गोष्टी करताय, ज्या अनिश्चित गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही जर रिस्क म्हणजे धोका पत्करत नाहीये. इफ यू डू नॉट गो आफ्टर अ ड्रीम, आणि तुमचं काहीतरी स्वप्न आहे आणि त्या स्वप्नाचा मागे तुम्ही जात नाहीये. इफ यू डू नॉट अलाउ युअरसेल्फ at least once in your lifetime to run away from sensible advice, आणि जर तुम्ही तुमच्या स्वतःलाच जीवनामध्ये कमीत कमी एकदा तरी एखादा समंजस सल्ल्यापासून लांब पळायला स्वतःला जर परवानगी देत नसाल तर डॉट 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 म्हणजे काय, यू स्टार्ट डाईंग स्लोली, म्हणजे तुम्ही तुमची आनंदी भविष्याची इच्छा कमी करून टाकताय. इन दिस वे माय फ्रेंड्स, टुडे we have learned the poem You Start Dying Slowly. In this poem the poet has told us that if you do not do the works of your favorite, works of your choice, or if you do not wear the colorful dress, if you do not follow the dreams, if you do not follow the things which you will allow yourself, you start dying slowly. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी करत नसाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमची आनंदी भविष्याची इच्छा कमी करून टाकताय. माय फ्रेंड्स, वी हॅव लर्न दिस पोएम हियर. अशा प्रकारे मित्रांनो ही कविता आपण संपवलेली आहे. याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत या कवितेचा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी वॉर्मिंग अप पाहिलं आणि यू स्टार्ट डाइंग स्लोली नावाची पोएम पाहिली. तुम्हाला जर पोएम आवडली तर व्हिडिओ लाईक करा, इतरांना शिकण्यासाठी तो शेअर करा आणि ज्ञान संपदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये तुम्हाला जो वॉर्मिंग अपचा तिसरा क्वेश्चन लिहायला सांगितलेला आहे तो तुम्ही तुमच्या नोटबुकवर लिहून घ्या. ओके माय फ्रेंड्स, बाय एव्हरीबडी.